नमस्कार मित्रांनो, तर आजचा व्लॉग बनवण्याचं कारण असं आहे की मी आणि माझे मित्र चाललो आहे केदारनाथ आणि माझी पॅकिंगसुद्धा झालेली आहे. आता थोड्याच वेळात मी निघेन आणि मित्रांना भेटेन. चला आता फायनली मी मित्रांसोबत आलेलो आहे. आता ही संपूर्ण गँग आमची रेडी होऊन चाललेली आहे रेल्वे स्टेशनला. तर आता आपण डायरेक्टली रेल्वे स्टेशनवर भेटू. चलो गाइज, फायनली आता कल्याण स्टेशनवर आम्ही पोहोचलोय आणि इथे खूप गर्दी आहे बघू शकता तुम्ही. अँड आमची टीम इथे बसली आहे. फुल क्राऊड गर्दी बघा कल्याण स्टेशनवर. तर फायनली आता आम्ही ट्रेन मध्ये बसलोय आणि सर्वांना त्यांच्या सीट मिळालेल्या आहेत. शुभमला गरम झालंय, जाऊ दे, होत आहे तसं आता. आणि आता आमचा पुढचा प्रवास चालू झाला आहे. जसं जसं आम्ही पुढे जातोय तशी उत्सुकता आमची वाढत चालली आहे. एन्जॉयमेंट तर खूप करायची आहे. बघू आता व्लॉग मध्ये काय होत आहे. आता फायनली झोपण्याची वेळ झालेली आहे आणि सगळेजण आता आपल्या आपल्या सीटवर झोपलेले आहेत. दिवेज, अजिंक्य, शुभम, आकाशदा अँड दीपेश आणि ही माझी सीट आहे. तर आता आम्ही झोपतोय. आता आम्ही नवी दिल्ली स्टेशनवर पोहोचलोय आणि आता आम्हाला जायचं आहे हरिद्वार. तर आता आम्ही इथून निघतो आणि हरिद्वार बस पकडतो आणि तुम्हाला थेट तिथेच मिळतो हरिद्वार मध्ये. तर सगळे इथे उभे आहेत आणि आता आम्ही निघतो. तर आता फायनली आम्ही हरिद्वारला पोहोचलोय. 5 तासाची जर्नी केल्यानंतर हरिद्वारला पोहोचलो आणि इथे सकाळी 5 वाजता आम्हाला गौरीकुंडची बस मिळाली. आता बघू थोड्याच वेळात निघेल. अजून कोण तर आलेलं नाही, आमचीच फक्त गँग बसली इकडे. तर बघू आता थोड्याच वेळात बस निघेल तेव्हा निघू. तर मित्रांनो, हरिद्वारवरनं तुम्हाला 600 रुपये तिकीट पडतं एकाचं गौरीकुंडसाठी. तर आता आम्ही 6 जण आहोत तर आमचे 3600 रुपये झालेत. तर अजिंक्य आता 3600 रुपये देतोय काकांना. तिकीट पण दिलेलं आहे 3600 रुपये. चलो काकांना तिकीट दिलेले आणि पुढचा प्रवास आता सुरू. फायनली आता आम्ही सोनट्रॅकला पोहोचलोय आणि इथून शेअरिंग टॅक्सी करून आम्ही जाऊ गौरीकुंड आणि तिथनं मग केदारनाथसाठी ट्रॅक करू. तर आता इथे चालतोय रस्त्याला, तिकडे पुढे गेल्यावर आम्हाला शेअरिंग टॅक्सी मिळेल. तर सगळेजण निघलेत, मी संपूर्ण दर्शन करून येणारी गँग. जय भोले बाबा. खूपच मस्त फील आहे, थंड वातावरण आणि त्यामध्ये ट्रॅक करायला मजा येईल खूपच. तर
फायनली शेअरिंग टॅक्सी मिळाली आहे आणि तुम्हाला तुमच्या 50 रुपयात गौरीकुंडला जायला शेअरिंग टॅक्सी मिळून जाईल. तर आता आम्ही जातो गौरीकुंडला, तिथे तर फायनली आता आम्ही गौरीकुंडला पोहोचलो आहे. शेअरिंग ऑटोनी तुम्हाला 50 रुपये भाडा पडेल एकाचा. तर सोनपायकडून गौरीकुंडला आलो आहे आणि इथे भरपूर गर्दी आहे आणि तिकडनं चालत आलो आहे. खूप आता मस्त हवेशीर थंड थंड वातावरण आहे आणि आता आम्ही चाललो आहे राहण्याचं ठिकाण बघतो आहे आज स्टेसाठी. आता आम्ही इथे गौरीकुंडमध्ये टेंट लावला आहे आणि टेंटमध्ये मॅगी बनवायचं काम चालू आहे. तर आता थोडं काहीतरी खाऊ पोटासाठी आधार आणि आम्ही तिथपर्यंत आंघोळ करतोय आता जाऊन. तर आता रात्रीचे 8 वाजलेत आणि आम्ही केदारनाथ चढायला सुरुवात केली आहे. तर सगळी गँग आमची पुन्हा एकदा रेडी झाली केदारनाथचा ट्रॅक पूर्ण करायला तिकडे दोघे जण. अँड आताच थोडंसं चढलं, 1 किलोमीटर पण झाला नसेल पण काम 25 झालंय. अजून तर खूप चालायचं आहे, बघू पुढे जाऊन काय होत आहे. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, तर रात्री आम्ही टेंट लावला, तिथेच आराम केला आणि रात्री आमचं आलेलं खूपच खतरनाक थंडी पडली होती. आता आम्ही इथे स्टोव्ह लावला आमचा आणि सर्वजण शेकायला बसले टेंट मधीच. खूपच जास्त थंडी आहे बाहेर, सगळेजण बघतात एकाच्या ज्यात 1 डिग्री दाखवते, दुसऱ्याच्या ज्यात 5 डिग्री दाखवते, काही सांगू शकत नाही. जाम खतरनाक थंडी पडली, हालत खराब झाले. आता परत आम्ही थोडं फ्रेश होऊ आणि मग पुन्हा ट्रेकिंगला सुरुवात करू. गाईज, सकाळीच नाश्त्याला आम्ही मॅगी बनवली, मस्त थंडी थंडी मध्ये मॅगीचा आस्वाद घेतोय आम्ही. खूप छान अशी थंड थंड इथं वातावरण आहे आणि हा तुम्ही व्ह्यू बघा, हा व्ह्यू बघा, हा दिवेज अँड हा व्ह्यू बघा. अँड मस्त थंडीच्या वातावरणामध्ये मॅगी बनवली, आता आम्ही मॅगी खातो सो चिल अँड नंतर ट्रेकला सुरुवात करू. थंडी तर खूपच आहे पण एन्जॉयमेंट पण खूप चालू आहे ना की. मित्रांनो, आम्ही इथे रात्री टेंट लावले होते बघा आणि तुम्हाला आता व्ह्यू दाखवतो इकडचा, सकाळचाच व्ह्यू. खूपच सुंदर व्ह्यू आहे बघा, भारी दिसतंय आणि इकडनं हेलिकॉप्टर सुद्धा चालले दर्शनासाठी जाणारी पब्लिक. अँड आम्हाला आता तिकडे जायचंय, तिकडे वरत खूप अजून ट्रेक करायचंय. आता टेंट बेंट पॅक करून घेतलेले आहेत, एक इथे दिवेश पॅक करतो, एक पॅक करून घेतला आहे, सगळेजण रेडी झालेत आणि आता आम्ही सुरुवात करू आमच्या ट्रेकिंगला. तर चला आता निघतोच, थंडी तर आहेच पण निघतो आता ट्रेकिंगसाठी, खूप लांब जायचं आहे अजून पण. पुढे पुढे चालता चालता आम्हाला एक मस्त व्ह्यू भेटला आहे, हा बघा पाण्याचा धबधबा, खूपच सुंदर व्ह्यू आहे. आणि आम्ही आता चालायला लागलोय, ट्रेक पूर्ण करायला लावलाय. तर आम्हाला पुढे सुंदर अशी एक नदी लागलेली आहे, खूपच सुंदर पाणी, स्वच्छ आणि सुंदर पाणी एकदम बघा. अजून तर खूप लांब जायचंय, व्ह्यू बघा काय भारी. देवाला भेटायला पण स्ट्रगल आहे, खूप स्ट्रगल करायला लावलाय, हालत खराब झाली चालता चालता. हा बघा टेकू देऊन राहिलाय, त्याचा फक्त एकच शब्द आहे हेलिकॉप्टर नाही या. जसे जसे आम्ही वर येतो तस तसे अजून मोठमोठे डोंगर दिसतात, काय असेल ती भोलेची कृपा म्हणजे केदारनाथला सर्ग बनून लागलाय. एक नंबर काही पण बोला पण मित्रांनो, जो व्ह्यू तुम्हाला डोळ्यांनी दिसतो ना तो कॅमेरा दिसणार नाही पण खतरनाक खतरनाक एक नंबर. यायचं असेल तर नक्कीच या.
फायनली मित्रांनो ग्लेशियर दिसायला लागलाय. हा बघा डोंगर पूर्ण ग्लेशियरचा. वाव वाटते थोडं की जवळ आलोय, पण अजून खूप चालायचंय. दरी हेलिकॉप्टर्स पण जातात आणि खूप लांब जायचंय. हे बघा फायनली आता आम्ही बेस कॅम्पला पोहोचलोय. इथे सर्व घोडे लागतात, त्यानंतर मग इथून चालत जायला लागते पुढे दर्शनासाठी. तर खूपच अथकता प्रयत्नानंतर आम्ही इथे पोहोचलोय. तर आता जातो पुढे दर्शनासाठी. बघा किती गर्दी आहे, खूप गर्दी आहे. भाविक भक्तांची गर्दी बघा दर्शनासाठी. लाखो करोडोच्या संस्थेने दरवर्षी पब्लिक येते, यावर्षी पण खूप जास्त पब्लिक आहे. ही बघा किती पब्लिक आणि अर्धी तर पुढे गेले. सो गाइस येतो फायनली. आता आम्ही इथे केदारनाथला पोहोचलोय आणि पाऊस चालू झालाय. तर आम्ही सर्वजण हॉटेलमध्ये थोडा नाश्ता करायला बसलोय. आमचा दीपेश पण पराठा खायला लागलाय. आता आम्ही पण नाश्ता करू आणि नंतर मग दर्शनाला जाऊ. तर फायनली आता आम्ही इथे मंदिराजवळ पोहोचलोय. तिथे पुढेच मंदिर आहे आणि इथे वातावरण खूप चेंज होत राहते. मगाशी ऊन पडलेला, लगेच थंडी पडली, आता पाऊस पण पडला. आणि इथे हेलिपॅड आहे. आता हेलिकॉप्टर तिकडनं धुका बघा कसा आलाय. आणि इकडे हिमालया बघा, हिमालया पूर्ण मस्त एकदम. आता आम्ही मंदिराजवळ जातो. ओके तर फायनली मित्रांनो आता आम्ही पोहोचलोय मंदिराजवळ, पण खूप पाऊस पण चालू झाला आहे आणि गर्दी पण खूप आहे. दर्शन भेटते की नाही ती पण शक्यता कमी आहे. आणि मंदिर बघा समोरच. तर मित्रांनो आम्हाला दर्शन पण नाही मिळालेलं आहे, एवढा वाईट पाऊस चालू आहे केदारनाथ मध्ये. आणि इकडे व्ह्यू बघा किती सुंदर किती सुंदर व्ह्यू झालेत. दर्शन करायला नाही मिळालेलं अजून, खूप जोरात पाऊस चालू आहे केदारनाथला. आणि हे बघा आमची गँग. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता आम्ही चाललोय दर्शनासाठी. काल खूपच जास्त पाऊस होता केदारनाथ मध्ये. आता जर ऊन पडलंय तर आम्ही साधन मंदिराकडे बघू दर्शन येते का. आणि समोर ग्लेशियर बघू शकता, हिमालय पर्वत. मित्रांनो केदारनाथला स्वर्ग दिसत नाही बोलत, बघायचंय का तुम्हाला. दिस इज हेवन गाइस. स्वर्ग देव शंकर आदिदेव शंकर के बिना चले ये सांस किस तरह. या दगडीने केदारनाथ मंदिराला वाचवलं होतं, याला भीमशिला असं बोलतात. आणि हीच ती दगड आहे ज्याने केदारनाथ मंदिराला वाचवलं होतं.
तर सर्व भावी भक्त आता त्या दगडीची पूजा करतात आणि तिला भीमशिला असं नाव दिलं. श्री आदि शंकराचार्य यांची समाधी येते ही. बघा किती सुंदर वातावरणामध्ये श्री केदार मंदिर. Durma.